घे फ्लॅश एकट्याची रान रान दाखव तू म्हणलो हे आले का ना आय थोडी जिंकलं मरे अरे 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 कितको थाई अगो काढान हेटाय अरे काढा हेटा मजा येतो कोच खेळा अगो फुटबॉल हेटाय आम्ही अरे तिकडे फुटबॉल आणि काढा हेरो लुशिया आणि आणि कसं खेळा आणि क्रिकेट आपले आयपीएल अरे तीन रे अरे लॉरेन्स कमिलो गेलो ओय. ती आठ पास होता एक खेळ अगो आम्ही जाणाय लॉरेन्स कामेला गेलो तियात्र आता एक खेळ म्हणून आम्ही जाणाय आणि आम्ही ते तियात्र आहे Ah, mas cadê começando agora a केलो ना Sou Stargate 24, हुई Family, Secretary High School. फॅमिली हा तें जाणा तो सोवा तो फॅमिली आणि सोयीस्तान के किती किती? साऊथ हॉल हुई फेदरस्टोन स्कूल होला फेदरस्टोन चार हा सावताला हा 23 जण आहे तुम्ही आणि स्विंडनला केन्ना त्यांना 28 तारखेला आणि हुई जानेवारी कितल्या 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 गो? 16 आणि इतली आम्ही धाडवता ते कोणा लागून तुमका लागो कळो तुमका ना जाल्यार माझी मनशाय आमकां खबर ना त्यात त्यात आम्ही लॉरेन्सा गेलो नाव कितें एक खेळ